सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं महिंद्रा फर्स्ट चॉईस मल्टी ब्रँड कार सर्व्हिस वर्कशॉप जैतापकर ऑटोमोबाईल्स। आमदार वैभव नाईक यांचा स्वभाव आणि काम करण्याच्या पद्धतीमुळे मंत्र्यांचं विशेष प्रेम वैभव नाईक यांच्यावर आहे। त्यामुळे कोट्यवधी निधी आणणारा आणि विकासाचा ध्यास घेतलेला वैभव नाईक हा कोकणातील पहिलाच आमदार असेल अशी कौतुकाची थाप शिवसेना खासदार विनायक राऊत यांनी मारली। जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं। 1981 मध्ये मालवण तालुक्यात बस स्थानकाची उभारणी करण्यात आली आहे। मात्र या बस स्थानकास आता बरीच वर्षे झाल्याने बस स्थानकाची इमारत जीर्ण झाली आहे। इमारतीच्या स्लॅबलाही पावसाळ्यात गळती लागते। तसेच लाईट व्यवस्था, प्रवाशांना बसण्याची बाके, स्वच्छतागृह अशा अनेक सुविधांची कमतरता जाणवत आहे। यामुळे या ठिकाणी नवे बसस्थानक व्हावे अशी मागणी प्रवाशांची व नागरिकांची होती। या मागणीची आमदार वैभव नाईक यांनी दखल घेतली। परिवहन मंत्री दिवाकर रावते यांच्याकडे वारंवार पाठपुरावा करून अद्ययावत असे बसस्थानक मंजूर करून घेतले आहे। यासाठी 3,12,00,000 रुपयांचा निधी मंजूर झाला आहे। यातून अद्ययावत असे बसस्थानक उभारण्यात येणार आहे। यामध्ये बसस्थानकाच्या तळमजल्याला 6 प्लॅटफॉर्म, पॅसेंजर हॉल, पुरुष महिला स्वच्छतागृह, कॅन्टीन, वेटिंग हॉल, दुकानगाळे, लेडीज रेस्टरूम, हिरकणी कक्ष, जेनेरिक मेडिसिन स्टोअर तसेच सर्व अद्ययावत सोयीसुविधा असणार आहेत। पहिल्या मजल्यावर बसस्थानकाच्या कामकाजाची कार्यालये तर तिसऱ्या मजल्यावर अद्ययावत असे 60 सीटचे सिनेमागृह साकारले जाणार आहे। गुरुवारी या बसस्थानकाच्या नवीन इमारतीचे भूमिपूजन खासदार विनायक राऊत यांच्या हस्ते पार पडले। यावेळी आमदार वैभव नाईक यांच्यासह शिवसेना, भाजप, काँग्रेस पक्षासह व्यापारी संघाचे पदाधिकारी उपस्थित होते। यावेळी बोलताना आमदार वैभव नाईक यांनी निवडणुकीत दिलेल्या आश्वासनांची पूर्तता होत असल्याचे सांगितले। तर मतदारसंघात कोट्यवधीचा निधी आणून विकासाचा ध्यास घेणारा हा कोकणातील पहिलाच आमदार असेल अशी कौतुकाची थाप खासदार विनायक राऊत यांनी मारली। खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी आपण जो शब्द मालवणकरांना गेल्या वर्षापूर्वी खऱ्या अर्थाने दिला होता आणि त्या शब्दाच्या उदरा होते त्याचा आनंद या ठिकाणी होतोय। खरं तर दिवाकर रावते परिवहन मंत्री झाल्यानंतर या राज्यातील अनेक बसस्थानकं जी बसस्थानकाला 40-50 वर्ष झाली ही बसस्थानकं पुनर्बांधणी करण्यासंदर्भात त्याने निर्णय घेतला आणि मला आनंद होतोय की माझ्या मतदारसंघामध्ये 3 बसस्थानकं होती आणि 3 बसस्थानकं पूर्णपणे करण्यात आली। त्याचं दूरस्थ भूमिपूजन हे उद्घाटन आपण 15 वर्षापूर्वी खासदार आणि पालकमंत्री मोदी यांच्या उपस्थित केलंय। पुढाचं बसस्थानक आता पूर्ण होत चाललेलं आहे आणि लवकरच येणाऱ्या वर्षभराच्या कालावधीमध्ये हे बसस्थानक सुद्धा या ठिकाणी पूर्ण होईल। सर्वसामान्य माणसाला आधार आहे। किती गाड्या असल्या तरी एसटी ही आपली आधार आहे। लहान मुलांना असू दे, शाळेच्या मुलांना असू दे, ज्येष्ठ नागरिकांना असू दे आणि त्यामुळे एसटीच्या सर्व बसस्थानके सुसज्ज असली पाहिजेत आणि माझ्या मतदारसंघाची स्थानके चांगली असली पाहिजे यासाठी निश्चितच आपण या ठिकाणी प्रयत्न करत होतो आणि त्या प्रयत्नाला यश आलं। खऱ्या अर्थाने महेश कांदळकर आणि सगळ्यात या ठिकाणी नगरसेवकांची इतर लोकांची मागणी होती की मालवणमध्ये चांगलं थिएटर व्हावं आणि आमदार म्हणून माझ्याकडे सातत्याने मागणी या ठिकाणी होत होती। परंतु मी एक सर्वसामान्य आमदार असल्यामुळे मला ते स्वतः बांधू शक्य नव्हतं आणि त्यामुळे एसटीच्या पैशातून शासनाच्या मालकीचं या ठिकाणी हे बसस्थानक म्हणजे सिनेमागृह या बसस्थानकावर होतोय त्याचा या ठिकाणी आनंद। देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकारचे परिवहन मंत्री दिवाकरराव रावते साहेबांच्या माध्यमातून जे होते ते पूर्वी मागच्या 25 वर्षात कदापि झालेलं नाहीये। जवळजवळ नाही म्हटलं तरी ह्या संपूर्ण राज्यातले अशा पद्धतीने प्रसाद साहेब 100 कोटीच्या आसपास केवळ नूतनीकरणात दिलेले आहे। केवळ नूतनीकरणासाठी 100 कोटी रुपये आणि त्याच्यातलं आमदार वैभव नाईकांवर रावते साहेबांचं विशेष प्रेम, माझ्यापेक्षा त्यांच्यावर जास्त प्रेम आणि त्यामुळे त्यांना जेवढा भरभरून निधी दिलेला आहे त्याच्यामध्ये वैभव नाईकांचा असलेला स्वभाव, काम करण्याची पद्धत, एखादा विषय हाती घेतला तो पूर्ण करण्यासाठी दिवस रात्र वाटते ते करायचं पण काम परिपूर्ण करायचं। हे जे काय वैशिष्ट्य आहे वैभवचं ते जाणून मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, आमचे सुधीर मुनगंटीवार असतील, वित्तमंत्री किंवा दिवाकर रावते साहेब असतील, ह्या सर्वांच्या माध्यमातून वैभव नाईकांच्या मतदारसंघातला तर आमचे पालकमंत्री दीपकभाई केसरकर असतील, ह्या सर्वांकडून वैभव नाईकांच्या मतदारसंघाला जेवढं भरभरून दिलं गेलेलं आहे मला वाटतं कोकणातला पहिला आमदार असेल की त्यांनी ह्या मतदारसंघाच्या विकासाचा पूर्णपणे जो ध्यास घेतला तो पूर्ण करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे।